सावंतवाडी शहरातील 21 दिवसांच्या सार्वजनिक गणरायांना वाजत गाजत निरोप देण्यात आला। भर पावसात देखील गणेश भक्तांच्या उत्साहात कोणतीही कमी नव्हती। पुढच्या वर्षी लवकर या अशी साथ घालत त्यांनी बाप्पाला निरोप दिला। रात्री मोती तलाव इथं गणेश मूर्तीचं थाटामाटात विसर्जन करण्यात आलं। तळ कोकणातील पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सालेवाडा उभा बाजार हनुमान मंदिर गणेशोत्सव मंडळ वैश्यवाडा हनुमान मंदिर गणेशोत्सवाच्या मंडळाच्या 21 दिवस विराजमान गणरायाला भक्तिभावानं निरोप देण्यात आला। ढोल ताशांचा गजर, हलगीसह बेंजोचा नाद, वारकरी भजन आणि आकर्षक देखावे विसर्जन मिरवणुकीचं खास आकर्षण ठरलं। पावसाचा मोठा व्यत्यय असतानाही देखील हाती छत्री, रेनकोट परिधान करून गणेश भक्त विसर्जनासाठी सज्ज झाला। रात्री उशिरा पावसानं दडी मारल्यानंतर सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं। विसर्जन मिरवणुकीत ढोल पथक, हलगीसह बेंजो पथक खास लक्षवेधी ठरले। वारकरी भजन मेळा, महिलांच्या फुगडी कार्यक्रमांनी विसर्जन मिरवणुकीत भर पडली।
उभा बाजार येथील मारुती, वैश्यवाडा येथील भवानी तर सालईवाडा येथील नरसिंह अवतार देखावा खास आकर्षण ठरला। महिला युवकांसह गणेश भक्त विसर्जन मिरवणुकीत देहभान विसरून तल्लीन झाले होते। ढोल पथकाच्या तालावर बेभान होऊन नाचताना पाहायला मिळाले। रात्री उशिरा वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला। गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं यावेळी आसमंत दुमदुमून गेला होता। विसर्जन सोहळा अनुभवण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं मोती तलाव घाटी हजेरी लावली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।